सर्व टोटल, म्हणून मी आता थोडं फास्ट घेणार आहे, तुम्ही पण लक्ष द्या आणि फास्ट जाऊ आपण थोडा, कारण हे सर्व एक्झाम्पल आपण घेतलेले आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ बघा, एक एक एक्झाम्पल आपण डिटेलमध्ये घेतलेलं आहे, याचे जास्त एक्झाम्पल घेतले, परंतु आता फक्त प्रॅक्टिस सेट आपण ज्या क्रमांक दिला आहे त्या क्रमांक सोडण्यासाठी परत घेतो येईल. म्हणजे तुमची रिव्हिजनच होते एक प्रकारची. बघा, पहिलं आहे स्टेट द ऑर्डर ऑफ द सर्च गिवन बिलो. मराठीमध्ये खालील करण्याची कोटी सांगा. काय सांगायची तुम्हाला? कोटी सांगायची. ओके, पहिली करणी काय बघा, पहिली करणी क्यूब रूट ऑफ सेवन. सांगा आन्सर, बोला लवकर. थ्री. यस, व्हेरी गुड. आन्सर काय याच? थ्री. चला दुसरं तुम्ही सोडवायचं. तुम्ही हा बोलू नका आता कोणी. तुमची सगळ्यांची उत्तर मी नंतर चेक करा. तुम्ही मी लिहिल्या स्वतः सोडण्याचा प्रयत्न करा. मध्ये बोल नका. बघा तुमचं उत्तर चुक आहे. बरोबर चेक करा बेटा. आपण पहिल्याची पहिल्याच्या बरोबर आहे सर माझा. ये थ्री, व्हेरी गुड. आता मध्ये बोल नका. ये थ्री. आता इथे जर तुम्ही बघितलं ना तर हा जो दिसतो तुम्हाला हा एवढा भाग, हा एवढा भाग हाच फक्त सर्ड इरॅशनल पार्ट आहे. इरॅशनल पार्ट मध्ये हे जे चिन्ह आहे आपलं रॅडिकॅन रॅडिकल साइन, ते इथं जे असतं ती असते तुमची कोटी म्हणजेच ऑर्डर. इथला समोरचा जो दुसरा पार्ट असतो, आता हा जो पार्ट आहे हा हा इरॅशनल पार्ट, त्याच्यामुळे त्याला लिहायचं नाही. इथं बरेच मुलं दोनच्या ऐवजी पाच लिहिले असतील तर ते कन्सिडर करा. आता इथं जो पुढच्या थर्ड मध्ये बघा बेटा, थर्ड मध्ये हा जो फोर आहे हा रॅडिकल साइनच्या वर म्हणजे या झुल्यात किंवा झोक्यात आहे इथं, त्याच्यामुळे इथं फोर आहे. इथं काहीच नसणे म्हणजे काय? वर्ग करणे, याला क्वाड्रेटिक थर्ड म्हणतो आपण. आणि ज्याची कोटी किती असते, ऑर्डर किती असते? टू. ज्याची ऑर्डर टू असते त्याला आपण क्वाड्रेटिक थर्ड म्हणतो. बघा, आणि क्वाड्रेटिक थर्ड मध्ये आपण ऑर्डर तिथे लिहित नाही, याची आपली चर्चा झाली डिटेल. आणि इथं तुम्हाला किती दिसतंय? थ्री. क्यूब रूट म्हणजे ऑर्डर याची थ्री आहे. चला पुढचा क्वेश्चन. सर हाँ स्क्रीन दिसते दिसते आता दिसते दिसते का? सर यस. स्टेट ऑफ द फॉलोइंग आर सर्ट. सर क्वेश्चन टू बघा. स्टेट ऑफ द फॉलोइंग आर सर्ट, खालील पैकी कोणत्या करणी आहेत हे तुम्हाला सांगायचंय. त्यातलं पहिलं फर्स्ट. क्यूब रूट ऑफ 51. सेकंड. फोर्थ रूट ऑफ 16. थर्ड थर्ड आहे फिफ्थ रूट ऑफ 81. पुढे जातो. जस्टिफाय म्हणजे उत्तर कारण पण सांगायचंय, नुसतं हो किंवा नाही, करणी आहे किंवा नाही सांगायचं नाही, लक्षात घ्या. जस्टिफाय म्हणजे कारण सांगा. अंडर रूट 256. फिफ्थ. क्यूब रूट ऑफ 64. आणि सिक्स. क्यूब रूट ऑफ 22 डिवायडेड बाय 7. ओके, चलो बघा. पहिल्याचं उत्तर इट इज सर्ड. आता मी याचं तुम्हाला कारण डिटेल मध्ये देऊन दिलं होतं. बिकॉज ऑर्डर किती आहे? ऑर्डर थ्री इज थ्री सर. ऑर्डर
इज इंटीजर ग्रेटर देन वन, नंतर रेडिकेंड, रेडिकेंड किती 51 इज इरेशनल रैशनल नंबर, ओके पण कसा कसा रॅशनल नंबर पाहिजे आपल्याला तो लक्षात आहे का? अँड हे जे फुल पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रॅशनल नंबर आहे आणि हे जे होल एक्सप्रेशन आहे इज इरॅशनल. हे तीन कारण आहे त्याचे, ऑर्डर तीन आहे, रेडिकॅन्ट 51 हा म्हणजे ऑर्डर थ्री ही इंटीजर आहे. ऑर्डर कशी पाहिजे? इंटीजर ग्रेटर दॅन वन पाहिजे. रेडिकॅन्ट कसा पाहिजे? रॅशनल नंबर पण कसा पॉझिटिव्ह. आणि तिसरी हे होल एक्सप्रेशन जे हे कसं पाहिजे? इरॅशनल पाहिजे. तर त्याला आपण सड म्हणतो, कर्णी म्हणतो, नाही त्याला आपण कर्णी म्हणत नाही. या पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे, ठीक आहे. यातले सर्व उदाहरणं आपण घेतलेले आहेत टोटल. हे उदाहरण तुम्हाला कळालं का मला सांगा, तुम्ही नसेल कळालं तर मग दुसऱ्या उदाहरणाकडे चांगलं लक्ष द्या. आणि जर दुसरं नाही कळालं तर मग पहिलं पण परत सांगेल. चला दुसरं सेकंड इथं लिहितो, सेकंड फोर्थ रूट ऑफ 16 सोळाचा चौथे मूळ. आता बघा तुम्ही सोळाकडे व्यवस्थित लक्ष द्या. तुम्ही याला असं लिहू शकता पा, 16 ला तुम्ही असं लिहू शकता 2 × 2 × 2 × 2 बेदुनी 4 चार दुनी 8 × 8 16 म्हणजे 16 म्हणजे काय? 2 चा 4th घातांक आहे. याच्यावरून तुम्ही काय म्हणू शकता? 16 चे 4th मूळ किती येणार आहे? 2. या गोष्टीला नोट डाऊन करा. 16 हा 2 raised to 4 आहे, मग 16 चं 4th रूट काय? 2 आहे. म्हणजे याला जेव्हा तुम्ही सिम्प्लिफाय कराल याला, तेव्हा तुम्ही याला असं पण लिहा वाटलं तिथे एक स्टेप वाढून घ्या. फोर्थ रूट ऑफ 16 ला कसं लिहायचं तुम्ही? 2 raised to 4. आता तुम्हाला लक्षात येतं साहजिक लॉजिकली बघा 2 raised to 4 असं लिहू आपण याला. आणि फोर्थ रूट ला कसं लिहितो आपण? 1/4 म्हणजेच 2 raised to 4 × 1/4 काय होतं बेटा इथं? हा 4 आणि हा 4 कॅन्सल होतो म्हणजे आपला आन्सर जे येतं ते येतं 2. पण एवढ्या डिटेलिंग मध्ये तुम्हाला जायची गरज नाही. तुम्ही फक्त हे स्टेप लक्षात ठेवा की 16 = 2 raised to 4 देअरफोर फोर्थ रूट ऑफ 16 = 2. म्हणजेच काय झालं? ही जी एक्सप्रेशन होती तुमची ही फोर्थ रूट ऑफ 16 याचा आन्सर किती आला बेटा? 2. 2 इज अ रॅशनल नंबर. हा रॅशनल आहे ना तो. देअरफोर इट इज नॉट सर्ड. ही सर्ड नाही, ही करणी नाही. कारण की तुम्ही जर त्याला व्यवस्थित बघितलं म्हणजे 16 चं 4th रूट त्याची किंमत येते 2. आता कशी आली 2 हे तुम्हाला कळालं का? बघा सांगा मला, नसेल कळालं तर परत विचारा बरं एकदा मला. सगळ्यांना कळालं? 5th रूट ऑफ 81. आता 81 मला एकदा बघावं लागेल. बघा 5th रूट ऑफ 81 होतो का? हा जो 81 आहे त्याच के रिलेशन बघा, 3 × 3 × 3 × 3 9 × 9 = 27 अरे फोर्थ रूट आहे. म्हणजे इथं जर कधी असं असतं बेटा फोर्थ रूट ऑफ 81 तर हा 3 आला असता. कारण की हा येतो 81 म्हणजे 3 raised to 4 हा येतो 81. परंतु इथं तर 5th रूट आहे त्यामुळे हा काही रॅशनल येणार नाही. इज सर्ड, इज अ सर्ड. आता त्याचे कारण द्यायचे. बिकॉज पहिलं कारण काय? रेडिकॅन्ड. रेडिकॅन्ड किती आहे? 81. तो कसा आहे? इज पॉझिटिव्ह रॅशनल नंबर. रॅशनल नंबर. दुसरं
ऑर्डर ऑर्डर किती आहे थांबा ऑर्डर ऑर्डर आहे फाईव्ह इज इंटीजर ग्रेटर दॅन वन आणि हे जे होल एक्सप्रेशन आहे टॉप 81 इज हा कसा आहे इरॅशनल नंबर लक्षात येईल ओके एवढं आपण जस्टिफिकेशन दिलं अडचण असली मला विचार करा मी चौथं घेतोय फोर्थ अंडर रूट 256 अरे यार कशाचा वर्ग आहे 256 आठवतो तुम्हाला 256 वर्गमूळ सर 16 यस याच उत्तर 16 येईल इज रॅशनल नंबर हा रॅशनल नंबर झाला देअरफोर इट इज नॉट अ सर्ड पाचवं येतोय लिहित चला अडचण असली विचारत चला क्यूब रूट ऑफ 64 आठवतो का बेटा हा कशाचा घन आहे 64 आठवतो का 16 4 चा घन आहे 64 इज येते तो सर यस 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 रॅशनल नंबर देअरफोर इट इज नॉट अ सर्ड त्याला 5 झाले लास्ट राहिलं शेवटच इथं लिहितो जागा येत 22/7 आता 22/7 हा तर परिमेय संख्या आहेच ती इज सर्ड इज अ सर्ड बिकॉज कारण द्यायचं रेडिकॅन्ट रेडिकॅन्ट 22/7 इज अ पॉझिटिव्ह रॅशनल नंबर नंतर काय ऑर्डर किती आहे 2 इज इंटीजर ग्रेटर दॅन 1 आणि होल एक्सप्रेशन दिस 22/7 इज इरॅशनल ठीक आहे दोन गोष्टी बघायच्या जर ऑर्डर काय ऑर्डर बघायची ऑर्डर सेम असली पाहिजे आणि अजून काय असलं पाहिजे रेडिकॅन्ट सेम असलं पाहिजे ऑर्डर सेम आणि रेडिकॅन्ट या दोन गोष्टी बघायच्या या दोन गोष्टी जर सेम असल्या तर त्या लाईक सर्ड असतात नाही तर नसतात त्या अनलाईक सर्ड असतात सजातीय आणि विजातीय करणे आता इथं हा जो तुम्हाला दिसतोय इथं रूट 52 आणि या 5/√13 तर या 5 तर बघायचं नाही याला सोडून द्यायचं तो रॅशनल पार्ट आहे रॅशनल मल्टिपल आहे त्याचा विचारच करायचा नाही त्या चालूच घ्यायचा नाही आपण काही आपण फक्त इरॅशनल मल्टिपल एवढाच पार्ट बघायचा मग मला तिथं दिसतं बेटा की हा इरॅशनल मल्टिपल इथं एवढाच आहे आणि हा या दोघांचीच आपल्याला कम्पॅरिझन करायचे असते ऍक्च्युअली परंतु इथं आपल्याला फसवलं जातं आपण डायरेक्ट जर बघायला गेलो ना तर मग आपलं उत्तर चुकतं म्हणजे इथं बघा तुम्ही जर लक्षात थोडं लक्षात घ्यायचं की हा जो इथला दिसतोय तुम्हाला हा 52 या 52 चा 13 याच्यामध्ये काही रिलेशन नाही तर तुम्ही विचार केला पण समजा मी इथं लिहिलं 52 इथं लिहिलं 13 या दोघांमध्ये काही रिलेशन सापडतं तर 13 पाड्यात 52 येतं पा म्हणजे 52 तुम्ही कशी लिहू शकता 52 कॅन बी रिटन ॲज 13 × 4 बघा हे सिम्प्लिफाय करतो मी हा बघा हा 52 आहे हा रूटमध्ये याला तुम्ही असं लिहू शकता बेटा 4 × 13 किंवा 13 × 4 एकूण एकच आहे
म्हणजे हा काय म्हणतो बघा, हा जो फोर आहे ना याला जर तुम्ही सेपरेट लिहू शकता, मल्टीप्लाय बाय याला सेपरेट लिहू शकता असं. तर हा जो फोर आहे तो ऍक्च्युली काय माहिती का, रूट फोर इज इक्वल टू येतो टू, आणि इथं कंसामध्ये म्हणजे सॉरी रॅडिकॅन्ड होतो 13. म्हणजे हा जो रूट 52 आहे, हा जो रूट 52 दिसतोय तुम्हाला, याचं खरं रूप हे, त्याचं सिम्पलेस्ट फॉर्म आहे. एक लक्षात घ्यायची, कधी पण ती जी सड तुम्हाला दिली त्याला सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये लिहायचं, सोप्यात सोपं रूप पाहायचं. म्हणजे आता तुम्हाला तुलना कोणाची करायची आहे, या दोघांची तुम्हाला टू रूट 13 आणि 5√13. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की फक्त तुम्ही इरॅशनल पार्ट कडे लक्ष द्या, बाकी रॅशनल मल्टिपल कडे तुम्ही लक्ष देऊ नका. तर बघा बेटा, दोघांची ऑर्डर पण सेम आहे आणि तो रॅडिकॅन्ड पण सेम आहे. म्हणजे ह्या आर कोणत्या सड आहे, लाईक आहे काय लाईक बेटा, या झालं ना. मग लक्षात ठेवायचा मुद्दा, मुद्दा काय सांगितला की त्यांना तुम्ही सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये लिहा. ओके, ऑर्डर अँड रॅडिकॅन्ड सेम असल्या पाहिजे हे तुम्हाला माहिती. तर हे असतात लाईक सर्ड, नसतं ते असतात अनलाईक सर्ड. ओके, या गोष्टी तुमच्या झालेल्या आहेत. कळालं तुम्हाला उदाहरण? ऑर्डर अँड रेकॉर्डिंग. सेकंड कडे चाललो मी सर. एकच मिनिट फक्त, हा बोल बेटा. मी जेव्हा तुम्हाला म्हणतो की विचारा तेव्हा विचारत चला तुम्ही, म्हणजे मी तर रेकॉर्डिंग पॉज करून मग विचारत असतो तुम्हाला. ठीक आहे, ओके बेटा. हा बघा, हा रूट 68 आणि 3, मी तुम्हाला काय सांगितलं की तुम्ही फक्त कोणता पार्ट बघा, हा पार्ट. हा आणि हा आता हा इथला 68 म्यूट आवाज येतोय, म्यूट होत्या नाही, म्यूट व्हायचंय. गुड, व्हेरी नाईस. हे पहा रूट 68, तुम्ही म्यूटच राहायचं, जेव्हा बोलायचं तेव्हा अनम्यूट व्हायचं बेटा तिकडून. ओके बेटा, ठीक आहे. आता मी काय सांगितलं तुम्हाला की तुम्ही या दोघांचा विचार करा, हा 68 आणि हा 3, या दोघांमध्ये काही रिलेशन याचा विचार करा तुम्ही. या दोघांमध्ये या दोघांचा जर विचार केला तुम्ही, तुमच्या लक्षात काय येईल, हा 68 आहे आणि हा 3 आहे. मग काही रिलेशन सापडतं का? आता मला काही सापडत नाही, कारण की 6 आणि 8 होतात, 14 आणि 3. जर आपण 3 कसोटीचा विचार केला तर 68 ने भाग जात असतो, त्याच्यामुळे ह्या कोणत्या होतील, आर अनलाईक सर्च होतील, असं मी याला सरसर म्हणून देईल. नंतर 3 नंबरची घेतो मी, थर्ड 4√18 7√2. चला परत जो इरॅशनल पार्ट आहे ना त्याचा विचार करू, √18 आणि √3. मी परत इथे लिहितो, खाली तुम्ही इथे 18 आणि इथे लिहितो 2. तुम्हाला रिलेशन सापडते दोघांमध्ये, 9 × 2 = 18 होतात बेटा, 9 × 2 = 18 होतात. म्हणजे तुम्ही या हा फोर जो असतो तसा राहीनच, आणि हा जो 18 आहे ना त्याला तुम्ही लिहू शकता. आता याला असंच लिहितो सध्या, याच्या पुढे लिहितो याला 4 ला ॲज इट इज लिहिलं आणि √ लिहितोय मी 9 × 2. तर एकदम सोपी गोष्ट बेटा, मी आता परत जास्त लांब लावत नाही. हा जो √9 आहे त्याची किंमत होते 3 आणि वर्गमुळात राहील फक्त 2, √ राहील फक्त 2. म्हणजे काय झालंय, 4√3 = 12 हा झाला याचा सिम्प्लिफाईड फॉर्म. आणि मी यांना कम्पेअर करत होता 12√2 अँड 7√2. या दोघांमधला जर विचार केला तुम्ही, आता हा जो पार्ट आहे हा पार्ट सेम आहे, रॅडिकॅन्ड सेम आहे, ऑर्डर सेम आहे, म्हणून यांना म्हणतो मी आर लाईक सर्च, असं मी सरळ सरळ म्हणतो. ठीक आहे, चला पुढचं नेक्स्ट चौथं उदाहरण. चौथ्यामध्ये म्हटलंय 19√12 6√3. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही फक्त या पार्टला कॉन्सन्ट्रेट करा, बाकी काहीच बघू नका. इथे 12, हा 12 आहे आणि हा आहे 3, दोघांमध्ये रिलेशन आहे हो 3 × 4. ओके, नाही 12 = 3 × 4 असं आपल्याला लिहिता येऊ शकतं.
ठीक है मी तसंच करतो, फोर हा परफेक्ट स्क्वेअर आहे, याला मी असं लिहितो 19√2 कॅन बी रिटन ॲज 12 रे 19√4 मल्टीप्लाय बाय 3 असं आहे, 4 3 12 ते मिळालं मला इथं 19 आणि हा रो 4चा स्क्वेअर रूट 2 येतो, अंडर रूट राहत आहे 3, नाही नाही हा बरोबर आहे. ठीक आहे सिम्पलेस्ट फॉर्म काय आला, आला 38√3. आता बघा 38√3 अँड 6√3, जसं मी तुम्हाला सांगितलं फक्त याच पार्टचा विचार करायचा कोणत्या इरॅशनल, पण तो सेम आहे म्हणजे आपण म्हणू शकतो आर आर लाईक सच. ठीक आहे चला पुढचं पाचवं आहे 5√22 7√33. ओके काय 22 11 2 22 होतील आणि 11 3 33 होतील आहे ना, 11 काही बाहेर काढता येत नाही आपल्याला, द्या सोडून आर लाईक सर अनलाईक सर सॉरी अनलाईक सर. कारण की 22 आणि 33 याच्यामध्ये काही डायरेक्ट रिलेशन नाही, ओके काही सापडत पण नाही, काही संबंध नाही यांच्यात, आहे 11 भाग जात दोघांना, परंतु कसं आहे ते असं झालं पाहिजे जसं इथे 12 आणि 3 झालं होतं पहा, की 12 काय केलं आपण 3 6 12 लिहिले, तेव्हा हा जो 4 आहे हा परफेक्ट स्क्वेअर मिळाला, त्याला बाहेर निघून तो 2 होऊन जाईल, असं असं इथे काही सापडत नाही म्हणजे त्याच सोडून आर अन लाईक सर 6 नंबर आहे 5√5 लिहित चला बेटा आणि √75. ओके आता 5√5 तर सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये, आता √75 विचार करा, अंडर √75 कॅन बी रिटन ॲज 25 × 5 25 3 75 25 × 3 असं लिहू शकतो आपण, म्हणजे हा झाला 5√3. आता 5√5 अँड हे 5√3, मी जसं तुम्हाला सांगितलं की फक्त या पार्टचा विचार करा इरॅशनल पार्टचा, इरॅशनल पार्ट ऑर्डर सेम आहे, ऑर्डर सेम आहे परंतु रॅडिकॅन डिफरंट आहे, त्यामुळे या काय आर अनलाईक सर आर अनलाईक सर. अशा प्रकारे तुम्ही लाईक सर आणि अनलाईक सर ओळखू, काय करायचं आहे सिम्प्लिफाय करायचं आहे √27 काय होऊन जाईल, आता तुम्ही त्यात बाय अटॅक केलं झाला असेल, याला तुम्ही असं लिहू शकतात 27 कॅन बी रिटन ॲज 9 × 3 9 3 27 होतं, आणि हा जो याला तुम्ही असं पण लिहू शकतात √9 × √3 आणि याला तुम्ही लिहू शकतात 3√3. काही मुलं तर ही स्टेप लिहिणार पण नाही, ही स्टेप स्किप करतील आणि डायरेक्टली येतील, तर डायरेक्टली यायची सवय करा, ही स्टेप स्किप करा आणि डायरेक्टली यायचं 9√3 हे झाला सिम्पलेस्ट फॉर्म. सेकंड √50 याला पण तुम्ही असं लिहू शकतात 50 × 25 2 आणि आता ही स्टेप मी स्किप करत नाही तुमच्यासाठी, मुद्दाम लिहितोय मी √25 √2 असं लिहू शकतात तुम्ही, आणि 25 स्क्वेअर रूट होतो बेटा 5√2. आता हे वारंवार तेच गोष्टी येणार आहे √250 याला तुम्ही असं लिहू शकतात 25 × 10 ते येऊन जाईल तुमचं 25 इन अनदर √10 म्हणजे झाला 5√10 फोर्थ नंबर √112 याला तुम्ही असं लिहू शकतात √112 112 होतं 16 मल्टीप्लाय बाय 2 नाही 16 7 16 7 व्हेरी गुड 16 7 म्हणजे आहे तो √16 × √7 काय तो मला 4√7 फिफ्थ
अंडर रूट 168 मग 168 तो काय येईल 168 नाही जमलं तर भाग द्या त्याला दोनने भाग द्या पा हे आपले अवयव पाडून घ्यायचे असे हे पाडतो इथं पा हे पाणी घ्यायचं त्याच जास्त ओके काय येत आहे त्याची 2 × 2 × 2 × 2 हे दोनच फक्त म्हणजे 4 × 14 43 असं लिहिता येईल ते 4 × 42 अंडर रूट 4 × √42 म्हणजे येईल 2 √42 असं येईल मग याच्यापेक्षा सोपंही सापडलं तुम्हाला मला तरी वाटत अशा प्रकारे तुम्ही याला सिम्प्लिफाय करू शकता अवयव जर पाडताना आले नाही सापडलं त्याचं तर अशा प्रकारे अवयव पाडून घ्यायचे बाजूला आणि तुम्हाला ते दिसतच की बेटा इथं दिसतंय तुम्हाला मी काय केलंय हे दोघांची जोडी जमते म्हणजे हे 4 होते बाकीचे तर काही नाही या तिघांची जोडी जमवली आपण या तिघांचा विचार केला हे 7 दोन्ही 14 × 14 = 42 केलं मी आणि हे दोघांचे असे वर्गमूळ ठीक आहे म्हणजे एक परफेक्ट स्क्वेअर आला पाहिजे आणि बाकीचं जाऊ द्यायचं मटेरियल याच पण तसंच केलं असेल तुम्ही 112 चं आपण हा जो 112 होता की नाही 112 112 याला आपण करून बघा तुम्ही दोनने भाग जातो ओके बरोबर आहे बेदोनी 4 बरोबर आहे एअरफोनाच्या घरात नाव देते रे ओके आला म्हणजे काय येतो हा 2 × 2 × 2 × 2 × 7 आता हे दोन्ही तर 4 वेळेस आले म्हणजे हा काय झाला हा झाला 16 × 7 कारण की 16 अपर पेट स्क्वेअर आहे म्हणून त्याला वेगळा लिहिला आपण तिथं वाईट लिहिला आलं नाही आलं ना असं करून घ्यायचं साईडला परपवर ठीक आहे क्लिअर आहे बेटा ठीक आहे आपण थांबू इथे आज आपण इथे थांबणार आहोत आणि कर्ज मार होय